मीटिंग सन्दर्भात पुणे महानगरपालिकेचं गाव वगळा पुरंदर हवेली या मतदारसंघातली जी 11 गावं सुरुवातीला जी गेली होती त्या गावा संदर्भात आपण काय करणार आहे? नाही, निर्णय हाच घेतला आहे की सुरुवातीला मी राज्य शासनाला मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की आम्हाला पुणे शहरामध्ये जाऊन कुठच्याही प्रकारच्या सुविधा मिळाल्या नाही, परंतु भरमसाठ जीजीआर कर झाला, त्यामुळे आम्हाला ही गावं वगळून आमची गावं पुनर्जीवित करा आणि पीएमआरडी आमचं डेव्हलपमेंटच्या बाबतीने पीएमआरडी येणार. पुढे चर्चांती असं लक्षात झालं की विलेज गावं जर पुनर्जीवित केली तर गावाला फक्त 14 वित्त आयोगाचा निधी सोडून बाकीचे केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या योजना लागू करते आणि म्हणून छोटी नगरपालिका अवर्ग नगर 2-1 लाख लोकसंख्या आहे, अवर्ग नगरपालिका होईल. अवर्ग नगरपालिका जर केली तर पुण्यात आम्हाला जायची गरज नाही, आमचे 20-22 नगरसेवक होतील, नगराध्यक्ष होईल, उपनगराध्यक्ष होईल, या गावाशी नाळ असणारे सगळे 22 नगरसेवक होतील, चांगल्या प्रकारच्या योजना ते राबवतील. इथे जो टॅक्स आहे, आता जे आमच्याकडे नवीन नवीन जागा आहेत तिथे मोठे मोठे बिल्डर येत आहेत, तो डेव्हलपमेंट चार्ज कुठे जातो आहे? पुणे शहरात जातो आहे, तो आमच्या नगरपालिकेला मिळेल. आणि माझ्या मते पहिल्याच वर्षी 200-300 कोटीचं बजेट होऊन जाईल एवढी चांगली नगरपालिका आहे. त्यामुळे आम्ही स्वयंभू होऊ, आमचं स्वतःचं स्वराज्य होईल आणि त्याच्यामधून मग लोकांना टॅक्स किती द्यायचा ती स्वायत्तता कोणाला नाही. नगरपालिकेला बिल्डिंग्स पास करणे अनधिकृत असेल या सगळ्या गोष्टींवर निर्णय स्वतः नगरपालिका घेऊ शकते आणि ही नगरपालिका या गावातील लोकांची मिळून असल्यामुळे निश्चितपणे त्याच्यातून चांगला न्याय मिळेल. आणि म्हणून आम्ही सांगितलं की गाव वगळा आमची नगरपालिका करा, नगर परिषद करा जे होते, आणि त्याच्या व्यतिरिक्त अगदीच जर तुम्हाला काही क्रायटेरिया वाटत असेल तर आमची गावं वगळा, आम्ही सक्षम आहोत. ही जी गावं आहेत आमची, जी तयार झालेली गावं आहेत, देवाची वगैरे असेल, कृषी असेल, ही सगळी गाव सगळेच तयार झाले आहेत, त्या दृष्टीने ही गावं वगळा. पण माझ्या मते नगरपालिकेच्या काही अडचण नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना ही चर्चा मी अगोदरच केलेली आहे, पालकमंत्र्यांशी मी चर्चा केलेली आहे, कारण निश्चितपणे याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल. काही राजकीय पक्ष याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहेत, हात जोडू शकतो. गोरगरिबांच्या हिताचा जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे, मरून जातील ते, आणि म्हणून आपण सगळ्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्र यावं आणि या गोष्टीला साथ द्यावं की येस, ह्या 2-3 नगरपालिका 18 ग्रोथ सेंटर दाखवलेत विकासाराकडे, त्यातली मी बोलतो 3 नगरपालिका अगोदर करा. या 3 नगरपालिका जरी केल्या तरी त्याच्यातून तुम्हाला चांगला फायदा लोकांना घेता येईल. आमच्या बिल्डिंग्स पास करतोय, 2001 साली बांधलेलं पोल्ट्री फार्म तोडायची नोटीस देते, 13,38,000 जागेवर 13 लाख टॅक्स आहेत, त्याचं जप्तीची नोटीस महानगरपालिका देते. हा अन्याय आहे आणि या अन्यायातून जाचातून सुटका करायचा असेल तर अशा प्रकारचा निर्णय घेतला पाहिजे. शासनाला आम्ही विनंती करणार आहोत, माझ्या मते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री संवेदनशील पद्धतीने याच्यावर मार्ग काढतील. कोणत्याही प्रकारच्या राजकारणाला आम्ही भीक घेणार नाही. या ठिकाणी सुरुवातीच्या काळात महानगरपालिकेत ही गावं समाविष्ट करावी असं या ठिकाणी सूचित केलं होतं, कोर्टात गेले होते. आता कृती समितीने पुन्हा ही गावं वगळू नये असं या ठिकाणी जाहीर केलं आणि ते कोर्टात जाण्याची तयारी ते जाऊ द्या कोर्टात. कृती समिती 10 लोक म्हणून म्हणजे नव्हे, मी कृती समितीला सांगतो की तुमच्या तिथे मीटिंग लावा. सगळ्या लोकांना ज्याला 2,000 टॅक्स आलाय त्याला 60,000 आलाय ना, ते सर्वसामान्य नागरिक बनवा. तिथं तुम्हाला स्टेजवर सुद्धा उभे कोणी येऊ देणार, राजकारणाचा भाग सोडा, पण लोकांसाठी बांधलं पाहिजे ना. लोकांना बोलवा ना तुम्ही तिथे, बोलवा मी येतो तिथे. आणि टॅक्स जसं इथे आता आमच्याकडे पुरावे, जे सगळे पुरावे, 38,000 13 लाख, 2,265 60,000, 2,500 1,55,000, हे सगळे पुरावे आहेत समोर, जप्तीच्या नोटीस आहेत. तिथे सुद्धा तीच अवस्था झालेली असेल. कॉमन माणसांचा हा प्रश्न आहे, ही लढाई राजकारणाची नाही, ही लढाई संपूर्णपणे हे ते करतायत त्याचं कारण आहे. काय सांगितलं एका पक्षाच्या लोकांनी, कृती समितीच्या काही लोकांनी काय सांगितलं की इकडे अमुक पक्षाची बोलबाला आहे, आमचं वर्चस्व आहे आणि हे वर्चस्व असल्यामुळे इथे नगरसेवक जास्त आमचे होतील, पुण्याची सत्ता आमच्याकडे येईल, म्हणून हा सत्ताधारी भाजप सेनेचा डाव आहे. मूर्खपणा आणि जबाबदार व्यक्तींनी हे बोलावं, म्हणून मी असंही आवाहन केलं होतं किंवा तुम्हाला ठेवायच्यात गावानं तर कृती समितीने आणि जे पक्ष बोलतायत ना त्यांनी, आम्ही मुन्सिपाल, आम्ही जे ग्रामपंचायतचा कर आहे तो आम्ही भरतो, त्याच्यावर आलेला कर तुम्ही भरा म्हणजे आमचं. बापू, या ठिकाणी काही गोष्टी अशा आहेत की आपण जाहीर केल्या, ह्या सगळ्या कृतीत कधी पुढच्या 10 दिवसात मीटिंग होईल, त्याच्यावर आवाहन वगैरे 2-3 महिन्याची प्रोसेस टाईम आहे. माझं चक्कर आहे की कोणत्याही परिस्थितीत पुणे महानगरपालिकेची इलेक्शन होण्याच्या आत
आपली नगरपालिका अस्तित्वात आली पाहिजे। धन्यवाद। या ठिकाणी माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी नगरपालिका 2-3 महिन्याच्या आत या ठिकाणी अस्तित्वात येईल असा या ठिकाणचा प्रयत्न या ठिकाणी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे। EBP न्यूज लोकहित माध्यम, परळी देवाचे धन्यवाद।